Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पंढरपूर दौऱ्याला निवडणूक आयोगानं हिरवा कंदील दिलाय। त्यामुळे अखेर आषाढी एकादशीला विठ्ठलाची महापूजाही एकनाथ शिंदेंच्याच हस्ते होणार आहे हे निश्चित झालंय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रविवारी पहाटे विठ्ठलाची शासकीय महापूजा पार पडणार आहे। आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूर दौऱ्यावर येत आहेत। मात्र राज्यात नगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यानं आचारसंहिता लागू झाली असून मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी जिल्हा प्रशासनानं राज्य निवडणूक आयोगाकडे परवानगी मागितली होती। त्या विनंतीला निवडणूक आयोगानं परवानगी दिली आहे। मात्र 3 अटींसह ती परवानगी देण्यात आली आहे। मुख्यमंत्र्यांच्या 6 कार्यक्रमांना या 3 अटींसह परवानगी देण्यात आली आहे। एक, पूर्वनियोजित शासकीय कार्यक्रमांमध्ये कोणत्याही निधी विकास योजना कार्यक्रमांची घोषणा करू नये। 2, वरील सर्व कार्यक्रमांसाठी आवश्यक त्या नियमानुसार परवानग्या घेण्यात याव्यात। 3, कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यास हरकत नाही। मुख्यमंत्र्यांच्या 6 कार्यक्रमांना या अटींसह परवानगी देण्यात आली आहे। विश्रामगृह येथे पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी याचा समारोप सोहळा होणार आहे। एकादशीच्या दिवशी पहाटे शासकीय महापूजा झाल्यावर पहाटे इस्कॉन आंतरराष्ट्रीय मंदिराचा भूमिपूजन कार्यक्रम होणार आहे। तसंच सकाळी 11 वाजता सुंदर माझे कार्यालय स्वच्छता दिंडी समारोप आणि दुपारी मुख्यमंत्री शिंदे शिवसेना पक्षाच्या मेळाव्यास हजेरी लावणार आहेत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।